नमस्कार, मी गीता राधाकिशन कर्डिले। आज आपण BHMS सेकंड इयर बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत। याआधी मी BHMS म्हणजे काय असते, BHMS ला ॲडमिशन वगैरे कसं घ्यायचं आणि BHMS फर्स्ट इयर बद्दल माहिती दिलेली आहे, व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता। तसं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेलच। तर आज आपण BHMS सेकंड इयर बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। त्या अगोदर मेडिको जीके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ, एज्युकेशनल व्हिडिओ बघायला मिळतील। BHMS सेकंड इयर बद्दल तर BHMS म्हणजे सेकंड इयर मध्ये 4 सब्जेक्ट्स असतात आणि 5 पेपर असतात। तर ते सब्जेक्ट्स विषय कोणकोणते ते बघू आपण आधी। सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे की संपूर्ण वेगळे, म्हणजे फर्स्ट इयरचे जे ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि फार्मसी जे विषय होते ते नसतात, संपूर्ण वेगळे विषय असतात। त्यामुळे थोडं टफ वगैरे जातं विद्यार्थ्यांना, कारण की नवीन गोष्टीबद्दल अभ्यास वगैरे करायचा असेल तर थोडं पहिल्यांदा आपल्याला म्हणजे अवघड वाटतंच, पण जर आपण त्याच्याबद्दल अभ्यास केला रोज रोज तर ते आपल्याला सोपं वाटायला लागते। तर सगळ्यात पहिल्यांदा विषय बघू तर HMM म्हणजे होमिओपॅथिक मटेरिया मेडिका। तर म्हणजे त्यामध्ये काय असते, म्हणजे की होमिओपॅथीच्या ज्या मेडिसिन्स आहेत, रेमेडीज आहेत, त्या म्हणजे की त्याबद्दल संपूर्ण म्हणजे एकदम डिटेलमध्ये माहिती असते त्यामध्ये। तसे तर 50 ड्रग्ज असतात सेकंड इयरला। आणि पुन्हा ऑर्गॅनॉन, तर ऑर्गॅनॉन म्हणजे काय की रूल्स, इथिक्स वगैरे काय आहेत होमिओपॅथीचे, त्याचे ॲफोरिझम्स वगैरे ते असतं ऑर्गॅनॉनमध्ये। म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन कशा रिॲक्ट होतात, म्हणजे त्यांची ॲक्शन कशी होती, ते सगळं असते ऑर्गॅनॉनमध्ये। तर पॅथॉलॉजी म्हणजे काय, रोग निदानशास्त्र। तर पॅथॉलॉजी आणि बॅक्टेरियोलॉजी, व्हायरोलॉजी आणि पॅरासायटोलॉजी, म्हणजे की पॅथॉलॉजीचा एक पेपर असते आणि बॅक्टेरिया, व्हायरस, पॅरासाइट्स त्याच्याबद्दल एक पेपर असते। आणि नंतर फॉरेन्सिक मेडिसिन अँड टॉक्झिकोलॉजी। तर फॉरेन्सिक मेडिसिन म्हणजे काय की न्यायवैद्यकशास्त्र आणि विषविज्ञान त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती असते। म्हणजे की आपण CID वगैरे बघतो ना, त्याच्यामध्ये साळुंके डॉक्टर वगैरे, तसं ते कसं पोस्टमॉर्टम म्हणजे खुन्याचा पूर्ण तपास कसं करतात ते सगळं जे शिकतो ते सगळं FMT मध्ये असतं। तर आहे, खूप इंटरेस्टिंग आहे सब्जेक्ट FMT, खूप म्हणजे पर्सनली मला पण आवडते। आणि अजून हे सगळे झाले BHMS सेकंड इयरचे विषय। तर आता पेपर पॅटर्न म्हणजे की किती मार्कचे पेपर असतात आणि पूर्ण एक्झाम किती मार्कची असते ते बघूया। FMT 100 मार्कचं असते, HMM 100 मार्कचं असते आणि ऑर्गॅनॉन पण 100 मार्काचं असते आणि पॅथॉलॉजी पण 100 मार्कची आणि बॅक्टेरिया, व्हायरस आणि पॅरासाइट बद्दल 100 मार्क। तर असा लेखी परीक्षा 500 मार्कची असते आणि तोंडी परीक्षा 400। तर 500 + 400 मिळून 900, तर संपूर्ण एक्झाम 900 मार्कची असते। तर तोंडी परीक्षा 400 मार्कची कशी असते ते पाहू आपण। तर 4 विषय असतात ऑर्गॅनॉनला, म्हणजे पॅथॉलॉजी आणि बॅक्टेरिया, व्हायरस बद्दल ते पूर्ण 100 मार्कच पकडलं जातं इंटरनल, म्हणजे व्हायवामध्ये, तोंडी परीक्षेमध्ये। तर त्यामुळे 100 मार्क, तर 900 पैकी 450 मार्क्स, म्हणजे तेवढे पडले की पास असं। आणि म्हणजे की मी तुम्हाला फर्स्ट इयर बद्दल सांगताना कसं सांगितलं होतं की पॅथॉलॉजी आणि बॅक्टेरिया, व्हायरस आणि पॅरासायटोलॉजी त्याच्यामध्ये 200 पैकी 100 मार्क पडले तरी पण पास। तर असं काही नाही की पॅथॉलॉजीच्या 100 पैकी 50 पडलेच पाहिजेत, असं काही नाही। तर हे सगळा होता पेपर पॅटर्न। आणि व्हायवामध्ये पण तसंच, म्हणजे की आपण जे काही स्टडी केलाय वर्षभर, पूर्ण प्रॅक्टिकल वगैरे, ते क्लिनिकमध्ये काय शिकलोय, क्लिनिकल वगैरे त्याच्याबद्दल सगळं तोंडी परीक्षेमध्ये विचारलं जाते। जर्नल्स वगैरे असतात आणि आपलं बिहेवियर शिक्षकांच्या सोबत कसं आहे, परत आपण जनरली कसं वागतो कॉलेजमध्ये, त्याच्यावर पण आपल्याला मार्क्स भेटतात। तर हे सगळं होतं BHMS सेकंड इयर बद्दल। पुढच्या व्हिडिओत आपण थर्ड इयर बद्दल माहिती घेऊ, थर्ड इयरचे विषय। आणि सेकंड इयर बद्दल अजून एक व्हिडिओ बनवल, म्हणजे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ना पॅथॉलॉजी सब्जेक्ट जरा हार्ड वाटतंय आणि की म्हणजे त्याच्यामध्ये काय काय टॉपिक्स असतात ते वगैरे सगळं।
तर मी त्याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, म्हणजे पॅथॉलॉजीमध्ये जनरल सिस्टेमिक पॅथॉलॉजी त्यामध्ये काय टॉपिक्स वगैरे असतात, FMT मध्ये काय टॉपिक असतात, बॅक्टेरिया व्हायरस पॅरासायटोलॉजी त्याची स्टडी वगैरे कशी करायची, तर पुढच्या व्हिडिओत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.